नमस्कार. जगातल्या अनेक गोष्टी आपल्याला आकर्षित करतात. पण 16व्या-17व्या शतकात बघितलं तर युरोपियन लोकांना भारताने अक्षरशः वेड लावलं होतं. कारण काय? मसाले. बरोबर, इथले मसाले. त्यातही काळी मिरी, जिला काळं सोनं म्हणायचे, तिची किंमत तर सोन्यापेक्षा कमी नव्हती असं म्हणतात. आणि याच मसाल्यांच्या आकर्षणातून एक व्यापारी कंपनी भारतात येते आणि बघता बघता या विशाल देशाची राज्यकर्ती बनते. हो, हा प्रवास खूपच रंजक आहे. आज आपण याच प्रवासाचा मागोवा घेणार आहोत. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी, मुघल साम्राज्य आणि स्थानिक नवाब यांच्यातील संबंधांमधून भारतात ब्रिटिश सत्तेची पायाभरणी नक्की कशी झाली. आपल्यासमोर जी माहिती आहे त्या आधारावर आपण हा सगळा गुंता सोडवण्याचा प्रयत्न करू. हा विषय ऐकायला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. त्यामुळे हा सविस्तर आढावा सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती. या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि आमच्या इन्फॉर्मेशन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, नक्कीच. तर ही गोष्ट सुरू होते युरोपमधील मसाल्यांच्या मागणीपासून. नेमकं काय महत्त्व होतं या मसाल्यांचं? काय एवढी ओढ होती? युरोपात, विशेषतः जिथे थंड हवामान आहे, तिथे मांस टिकवण्यासाठी आणि त्याला चव आणण्यासाठी मसाल्यांची खूप गरज होती. हो, बरोबर. आणि काळी मिरी, लवंग, दालचिनी हे पदार्थ म्हणजे फक्त गरजेपुरते नव्हते, तर ते चैनीचे आणि प्रतिष्ठेचे प्रतीक मानले जात. अच्छा. गंमत म्हणजे इंग्लंडमध्ये हे महागडे मसाले पोचवण्याचं काम प्रामुख्याने डच व्यापारी करत होते. पण 1599 मध्ये त्यांनी अचानक काय केलं, या मसाल्यांवरचा कर खूप जास्त वाढवला. अरे बापरे. म्हणजे इंग्रज व्यापाऱ्यांसाठी हा मोठा धक्का असणार. स्वतःच्या देशात लागणारी वस्तू दुसऱ्यांकडून, ती पण महागड्या दरात. अगदी. याच वाढलेल्या किमतींमुळे इंग्लंडमधले व्यापारी अस्वस्थ झाले. म्हणजे त्यांना प्रश्न पडला की आपण स्वतःच का नाही पूर्वेकडच्या देशांची थेट व्यापार करत. याच विचारातून 1599 मध्ये 24 महत्वाकांक्षी इंग्रज व्यापारी एकत्र आले. त्यांनी मग काय केलं, मिळून 125 समभागधारकांकडून म्हणजे शेअर होल्डर्सकडून तब्बल 72,000 पाऊंडचं भांडवल उभं केलं. 72,000 पाऊंड? तेव्हा ती खूप मोठी रक्कम असणार. हो, नक्कीच. आणि मग गव्हर्नर अँड कंपनी ऑफ मर्चंट्स ऑफ लंडन ट्रेडिंग इन टू द ईस्ट इंडीज, म्हणजेच आपली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. काय उद्देश होता कंपनीचा? उद्देश स्पष्ट होता. पूर्वेकडील देशांची, विशेषतः मसाल्यांच्या बेटांची थेट व्यापार सुरू करायचा. कंपनी तर स्थापन झाली, पण एवढ्या मोठ्या स्तरावर व्यापार करायला अधिकृत परवानगीची गरज असणारच की नाही? नक्कीच. त्यांना इंग्लंडच्या राजघराण्याचा पाठिंबा हवा होता. म्हणून ते गेले तत्कालीन इंग्लंडच्या राणीकडे, एलिझाबेथ पहिली. अच्छा, ह्या एलिझाबेथ पहिल्या. हो, हे लक्षात ठेवायला हवं की या एलिझाबेथ वेगळ्या आणि नुकताच ज्यांचं निधन झालं त्या एलिझाबेथ द्वितीय वेगळ्या. राणी एलिझाबेथ पहिलीने या व्यापाऱ्यांच्या योजनेला पाठिंबा दिला. आणि मग आली ती तारीख 31 डिसेंबर 1600. ही इतिहासात नोंदवली गेली. हो, कारण याच दिवशी राणी एलिझाबेथ पहिलीने ईस्ट इंडिया कंपनीला एक रॉयल चार्टर दिला. म्हणजे काय, तर एक राजकीय सनद बहाल केली. आणि या संधीनुसार काय काय मिळालं त्यांना? खूप मोठे अधिकार मिळाले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केप ऑफ गुड होप, म्हणजे आफ्रिकेचं दक्षिण टोक, तिथून पूर्वेकडे आणि मॅगेलन सामुद्रधुनीच्या पश्चिमेकडे असलेल्या सर्व प्रदेशांमध्ये व्यापार करण्याची 15 वर्षांसाठी मक्तेदारी मिळाली. मक्तेदारी म्हणजे फक्त तेच व्यापार करू शकणार? हो, म्हणजे दुसरी कोणतीही ब्रिटिश कंपनी त्या भागात व्यापार करू शकत नव्हती. फक्त व्यापाराची मक्तेदारीच नाही, तर या चार्टरमध्ये अजून काही विशेष अधिकार होते, नाही का? बरोबर. कंपनीला स्वतःचे कायदे बनवण्याचा अधिकार मिळाला, आपलं सैन्य आणि आरमार ठेवण्याचा अधिकार, जिंकलेल्या प्रदेशांवर राज्य करण्याचा पण. हो, इतकंच नाही, स्वतःचं चलन पाडण्याचा, किल्ले बांधण्याचा आणि अगदी आपल्या कर्मचाऱ्यांवर खटले चालवून शिक्षा देण्याचाही अधिकार मिळाला होता. एका व्यापारी कंपनीसाठी हे अधिकार म्हणजे असामान्यच म्हणायला हवेत. अगदी. आणि याच अधिकारांमधून भविष्यात कंपनीच्या ज्या राजकीय महत्वाकांक्षा वाढल्या त्याची बीजं कुठेतरी याच चार्टरमध्ये रोवली गेली असं म्हणता येईल. म्हणजे कंपनी आता पूर्ण तयारीनिशी भारताकडे यायला सज्ज झाली होती. त्यावेळी आपल्या भारताची राजकीय परिस्थिती काय होती? मुघल साम्राज्याचा दबदबा होता, बरोबर? अगदी. 16व्या शतकापासून म्हणजे 1526 पासून भारतात मुघलांची सत्ता होती. ज्यावेळी ईस्ट इंडिया कंपनी भारतात यायचा प्रयत्न करत होती तेव्हा दिल्लीच्या तख्तावर सम्राट जहांगीर होता. पण इथे हेही लक्षात घ्यायला पाहिजे की इंग्रजांच्या आधीपासूनच पोर्तुगीज भारतात होते. म्हणजे 1498 मध्ये वास्को द गामा आला. हो, कालिकतला. बरोबर.
तेव्हापासून पोर्तुगीज इथे व्यापार करत होते आणि त्यांचे मुघलांशी चांगले संबंधही निर्माण झाले होते. आणि मुघल प्रशासन कसं चालत असे? एवढा मोठं साम्राज्य. मुघलांनी काय केलं होतं? प्रशासनाच्या सोयीसाठी आपले विशाल साम्राज्य सुब्यांमध्ये विभागलं होतं. साधारण 12 सुबे होते तेव्हा. अच्छा. आणि प्रत्येक सुब्यावर एक सुबेदार नेमलेला असे. तो त्या प्रांताचा महसूल, प्रशासन सगळं सांभाळायचा. पोर्तुगीजांचा पश्चिम किनाऱ्यावर तर चांगलाच जम बसला होता आणि मुघलांशी त्यांचे व्यापारी संबंध होते. आता अशा परिस्थितीत एका नवीन युरोपियन शक्तीला म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीला इथे आपलं स्थान निर्माण करायचं होतं. म्हणजे त्यांना नक्कीच संघर्षाला तोंड द्यावं लागलं असणार. मग पहिला प्रयत्न कसा होता त्यांचा? यशस्वी झाला की नाही? नाही, पहिला प्रयत्न फसला. कंपनीने 1608 मध्ये कॅप्टन विल्यम हॉकिन्स याला हेक्टर नावाच्या जहाजातून भारतात पाठवलं. तो सुरत बंदरात उतरला. सुरतमध्ये? हो, पण तिथे पोर्तुगीजांचा इतका प्रभाव होता की त्याला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. तो मोठ्या प्रयत्नांनी आग्र्याला जहांगीरच्या दरबारात पोचला. जहांगीरकडे? हो, त्याने जहांगीरला प्रभावित करायचा प्रयत्न केला. अगदी तुर्की भाषेत बोलला तो. पण पोर्तुगीजांचा विरोध होता आणि जहांगीरची पण काही धोरणं होती, त्यामुळे त्याला व्यापाराची परवानगी काही मिळाली नाही. 3 वर्षांनी त्याला रिकाम्या हाती परतावं लागलं. म्हणजे पहिला प्रयत्न अयशस्वी. मग कंपनीने काय वेगळी रणनीती वापरली? काहीतरी वेगळं केलं असणार. हो, त्यांनी धडा घेतला यातून की केवळ विनवण्या करून चालणार नाही, थोडं राजनैतिक कौशल्य वापरावं लागेल. मग 1615 मध्ये इंग्लंडचा राजा जेम्स पहिला याने सर थॉमस रो नावाच्या एका अत्यंत हुशार आणि अनुभवी मुत्सद्याला आपला राजदूत म्हणून जहांगीरच्या दरबारात पाठवलं. अच्छा, सर थॉमस रो. हा हॉकिन्सपेक्षा खूप वेगळा होता. त्यांनी दरबारात जाऊन थेट व्यापारी सवलती नाही मागितल्या. मग काय केलं? त्याने आधी जहांगीरशी मैत्रीचे संबंध बनवले. इंग्लंडच्या राजाकडून आणलेले मौल्यवान नजराणे दिले, दरबारातल्या रीतिरिवाजांचा आदर केला आणि अत्यंत हुशारीने जहांगीरला हे पटवून दिलं की इंग्रजांशी व्यापार करणं हे मुघल साम्राज्याच्या फायद्याचं कसं आहे. आणि हेही सांगितलं असेल की आम्ही फक्त व्यापार करू. बरोबर. त्याने सांगितलं की इंग्रज फक्त व्यापार करतील, पोर्तुगीजांसारखे धर्मप्रसार किंवा राजकीय हस्तक्षेप करणार नाहीत. आणि त्याचा परिणाम झाला का? जहांगीर प्रभावित झाला? हो, नक्कीच. जहांगीर प्रभावित झाला. त्याने एक शाही फरमान काढला आणि इंग्रजांना सुरतमध्ये वखार म्हणजे फॅक्टरी, गोदाम आणि कार्यालय स्थापन करायची परवानगी दिली आणि मुघल साम्राज्याच्या इतर भागांमध्ये व्यापार करण्याची परवानगी मिळाली. वाह, हा ईस्ट इंडिया कंपनीसाठी एक मोठा टप्पा होता म्हणायचा. हो, नक्कीच. परवानगी मिळाल्यावर त्यांनी मग सुरतमध्ये पहिली वखार उघडली. त्यानंतर लवकरच मछलीपट्टणम म्हणजे आत्ताच्या आंध्र प्रदेशात आणि नंतर बिहारमध्येही वखारी सुरू केल्या. अर्थात बिहारमधली नंतर बंद झाली, पण सुरुवात झाली होती. म्हणजे पश्चिम आणि पूर्व किनाऱ्यावर कंपनीने हळूहळू आपले पाय रोवले. मग त्यांचा विस्तार दक्षिणेकडे कसा झाला? मद्रासची काय गोष्ट आहे आणि मुंबई पण? हो, आता ते दक्षिणेकडे वळले. 1640च्या सुमारास कंपनीने दक्षिणेकडे लक्ष दिलं. त्यांनी तिथल्या स्थानिक राजाकडून, चंद्रगिरीच्या राजाकडून मद्रासपट्टणम नावाचं छोटं मच्छीमारांचं गाव भाडेपट्ट्यावर घेतलं. फक्त गाव घेतलं? नाही, महत्वाची गोष्ट म्हणजे इथे त्यांनी फक्त वखार नाही तर किल्ला बांधण्याचीही परवानगी मिळवली. सुरक्षेचं कारण पुढे केलं आणि फोर्ट सेंट जॉर्ज नावाचा मजबूत किल्ला बांधला. आणि याच किल्ल्याभोवती शहर वसलं. अगदी. याच किल्ल्याभोवती हळूहळू वस्ती वाढत गेली आणि आजच्या चेन्नई शहराचा पाया तिथे रचला गेला. आणि मुंबई बेट, ते तर पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं ना? ते कसं मिळालं इंग्रजांना? ती कहाणी जरा वेगळी आहे, म्हणजे गमतीशीर आहे. 1662 मध्ये इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याचं लग्न झालं पोर्तुगालची राजकन्या कॅथरीन ऑफ ब्रागांझा हिच्याशी. अच्छा, राजघराण्यातलं लग्न. हो, आणि या लग्नामध्ये पोर्तुगीज राजाने हुंडा म्हणून मुंबई बेट आपल्या जावयाला म्हणजे चार्ल्स दुसऱ्याला भेट दिलं. हुंडा म्हणून बेट? हो. आता सुरुवातीला हे बेट थेट ब्रिटिश राजाच्या ताब्यात होतं, पण त्यांना त्याचा उपयोग कळेना. काय करायचं या बेटाचं? म्हणून 1668 मध्ये राजा चार्ल्स दुसऱ्याने हे बेट ईस्ट इंडिया कंपनीला फक्त 10 पाऊंड वार्षिक भाड्याने देऊन टाकलं. फक्त 10 पाऊंड? हो. अशा प्रकारे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचं एक महत्वाचं मोक्याचं बंदर कंपनीच्या ताब्यात आलं. म्हणजे बघा, सुरत, मद्रास, मुंबई, कंपनी हळूहळू हातपाय पसरवत होती. आता त्यांची नजर आणखी एका महत्वाच्या प्रदेशाकडे वळली असणार, बंगाल. त्याचं इतकं महत्व का होतं? बंगाल प्रांत तो त्या काळात भारताचा सगळ्यात सुपीक आणि सगळ्यात समृद्ध प्रदेश मानला जायचा. एवढा? हो. त्यात आजचा पश्चिम बंगाल, बांगलादेश,
बिहार आणि ओडिशा यांचा सगळा भाग येत होता. शेती, कापड उद्योग, रेशीम, अफू यांचा मोठा व्यापार इथून चालायचा. म्हणजे असं म्हणतात की त्या काळात बंगालचा GDP युरोपातील अनेक देशांच्या एकत्रित GDP पेक्षाही जास्त होता. अरे देवा, म्हणजे कंपनीसाठी बंगाल जिंकणं हे तर सोन्याची खाण हाती लागण्यासारखं होतं. अगदी तसंच होतं. इतका समृद्ध प्रांत, मग तिथला कारभार कसा होता आणि कंपनीने तिथे प्रवेश कसा मिळवला? कोणी परवानगी दिली? औरंगजेबाचा काळ होता तो. सुरुवातीला मीर जुमला होता आणि त्याच्यानंतर 1663 ते 1688 या काळात औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान बंगालचा सुभेदार होता. शाहिस्ते खान, हां, तोच काय ज्याची बोटं शिवाजी महाराजांनी कापली होती? हा तोच. लाल महालातला शाहिस्ते खान. तो एक मातब्बर प्रशासक होता. ईस्ट इंडिया कंपनीने काय केलं? विल्यम हेजेस नावाच्या आपल्या प्रतिनिधीला त्याच्याकडे पाठवलं आणि व्यापाराची परवानगी मागितली. शाहिस्ते खानाने त्यांना हुगळीमध्ये वखार काढण्याची आणि काही प्रमाणात व्यापार करण्याची परवानगी दिली. काही प्रमाणात? पण कंपनी एवढ्यावर समाधानी राहिली नसेल नक्कीच. इथेच संघर्षाची सुरुवात झाली का मग? हो, इथेच खरी ठिणगी पडली. 1681 मध्ये जोसिया चाइल्ड नावाचा एक माणूस आला. तो कंपनीचा गव्हर्नर बनून आला आणि तो अतिशय गर्विष्ठ, आक्रमक होता. अच्छा. त्याला हा मर्यादित व्यापार वगैरे मान्य नव्हता. त्याने अचानक बंगालमधला व्यापार अनेक पटींनी वाढवला आणि स्थानिक नियमांचं उल्लंघन करायला सुरुवात केली. अरे, मग शाहिस्ते खान गप्प बसला? नाही, शाहिस्ते खानाने प्रतिक्रिया दिली. त्याने कंपनीच्या व्यापारावर जास्त कर लावले. आणि चाइल्डने हे आव्हान कसं स्वीकारलं? त्याला वाटलं आपण जिंकू? चाइल्ड संतापला. त्याला वाटलं की आपल्याकडे लष्करी ताकद आहे, आपण मुघलांना सहज हरवू शकतो. त्याने इंग्लंडमधून सैन्य आणि जहाजांची कुमक मागवली आणि शाहिस्ते खानाला धडा शिकवण्यासाठी थेट मुघलांशी युद्ध पुकारलं. थेट युद्ध? हो, पण इथे तो एका मोठ्या शक्तीला विसरला होता. दिल्लीत बसलेला सम्राट औरंगजेब. औरंगजेबाच्या प्रचंड साम्राज्यासमोर कंपनीची ताकद काहीच नव्हती. म्हणजे चाइल्डने औरंगजेबाच्या सत्तेला कमी लेखलं? हो, ती त्याची मोठी चूक झाली. औरंगजेबाने मग कंपनीविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश दिले. मुघल सैन्याने इंग्रजांच्या वखारींवर हल्ले केले, त्यांची जहाजं जप्त केली. या युद्धात इंग्रजांचा मोठा पराभव झाला. म्हणजे चाइल्डची योजना फसली? पूर्णपणे फसली. त्यांना अक्षरशः नाक घासून माफी मागावी लागली. अनेक अधिकाऱ्यांना कैद करून त्यांची सुरतच्या रस्त्यावरून धिंड काढण्यात आली आणि सुमारे 1.5 लाख रुपयांचा जबरदंडही भरावा लागला. बापरे, हा तर कंपनीसाठी खूप मोठा अपमान आणि आर्थिक धक्का पण होता. मग ते बेंगालमध्ये टिकले कसे? परत कसं सुरू केलं त्यांनी? पराभवानंतर इंग्रजांनी पुन्हा गयावया केली, माफी मागितली आणि व्यापार पुन्हा सुरू करण्याची विनंती केली. आणि आश्चर्य म्हणजे औरंगजेबाने त्यांना माफ केलं. दंड भरल्यावर व्यापाराची परवानगी परत दिली. माफ केलं? हो, इतकंच नाही तर 1688 मध्ये त्यांना सुतानाती, जे नंतर कोलकाता झालं, इथे फोर्ट विल्यम नावाचा किल्ला बांधण्याची परवानगीही मिळाली. म्हणजे पराभव होऊनही किल्ला बांधायची परवानगी मिळाली. यातून त्यांची चिकाटी दिसते आणि राजकीय लवचिकता पण. बरोबर. पराभव होऊनही त्यांनी बंगालमध्ये आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं. ही घटना कंपनीच्या इतिहासात एक महत्त्वाचा धडा ठरली असणार. पण मग निर्णायक बदल कधी झाला ज्यामुळे कंपनी इतकी प्रबळ बनली? कारण औरंगजेबाच्या काळात तर त्यांना मर्यादा होत्या. तो निर्णायक क्षण आला 1707 मध्ये, जेव्हा सम्राट औरंगजेबाचा मृत्यू झाला. औरंगजेब एक कणखर, प्रभावी शासक होता. त्याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याला उतरती कळा लागली. म्हणजे नंतरचे सम्राट कमजोर होते? हो, त्याचे उत्तराधिकारी तुलनेने कमजोर निघाले. केंद्रीय सत्ता जशी कमकुवत झाली तसे साम्राज्याच्या कानाकोपऱ्यात असलेले सुभेदार आणि प्रादेशिक सत्ताधीश अधिक स्वतंत्र आणि शक्तिशाली बनू लागले. आणि याचाच फायदा कंपनीने उचलला असणार. मला वाटतं 1717 मध्ये फारुख सियारने दिलेल्या फरमानचा उल्लेख इथे महत्त्वाचा ठरतो. अगदी. ती घटना म्हणजे कंपनीच्या इतिहासाला कलाटणी देणारी ठरली. झालं असं की 1717 मध्ये मुघल सम्राट फारुख सियार एका गंभीर आणि वेदनादायी पोटाच्या आजाराने त्रस्त होता. अनेक वैद्य, हकीम आले, उपचार केले, पण काही फरक पडेना. तेव्हा ईस्ट इंडिया कंपनीने विल्यम हॅमिल्टन नावाच्या एका कुशल इंग्रज सर्जनला त्याच्या उपचारासाठी पाठवला आणि हॅमिल्टनच्या उपचाराने फारुख सियारला चक्क आराम मिळाला. अच्छा, इंग्रज डॉक्टरनी बरं केलं त्याला? हो. आता या उपकाराने फारुख सियार इतका खुश झाला की त्यांनी इंग्रजांना विचारलं, तुम्हाला काय हवंय सांगा. तेव्हा कंपनीने संधी साधली आणि बंगालमध्ये मुक्त व्यापाराचा परवाना मागितला. आणि त्याने दिला? हो. फारुख सियारने कोणताही पुढचा मागचा विचार न करता
कंपनीला बंगालमध्ये वार्षिक केवळ 3,000 रुपयांच्या नाममात्र शुल्काच्या बदल्यात करमुक्त व्यापाराचा अधिकार देणारं फरमान म्हणजे शाही आदेश जारी केलं. यालाच दस्तक म्हटलं गेलं. फक्त 3,000 रुपये वार्षिक फी? हो, इतकंच नाही तर कंपनीच्या मालाची तपासणीही न करण्याची सूट दिली. ही मुघल साम्राज्यासाठी आणि विशेषतः बंगालसाठी एक प्रचंड मोठी आणि घातक चूक ठरली. म्हणजे आता कंपनी कोणताही कर न भरता बंगालच्या त्या समृद्ध बाजारपेठेत व्यापार करू शकत होती. याचा परिणाम काय झाला असणार? परिणाम भयंकर झाले. कंपनी तर करमुक्त व्यापार करत होतीच, पण तिचे अधिकारी काय करू लागले? या दस्तकचा गैरवापर स्वतःच्या खाजगी व्यापारासाठीही करू लागले. म्हणजे काय? ते भारतीय व्यापाऱ्यांकडून पैसे घेऊन त्यांनाही हे दस्तक विकू लागले. त्यामुळे झालं काय, बंगालच्या नवाबाच्या महसुलाचं प्रचंड नुकसान होऊ लागलं. स्थानिक व्यापाऱ्यांवर अन्याय होऊ लागला. याच काळात बंगालचे सुभेदार जवळजवळ मुघलांपासून स्वतंत्र झाले होते आणि स्वतःला नवाब म्हणून घेत होते. त्यांनी साहजिकच या दस्तकच्या गैरवापराला विरोध करायला सुरुवात केली. यातलाच एक महत्वाचा नवाब होता अलीवर्दी खान. आणि अलीवर्दी खान नंतर आलेला त्याचा नातू सिराजुद्दौला. त्याच्या काळात हा संघर्ष अगदी शिगेला पोहोचला नाही का? बरोबर. 1756 मध्ये अलीवर्दी खानच्या मृत्यूनंतर त्याचा तरुण आणि थोडा तापट स्वभावाचा नातू सिराजुद्दौला बंगालचा नवाब बनला. सिराजला सुरुवातीपासूनच इंग्रजांचा वाढता प्रभाव आणि हा दस्तकचा गैरवापर खूपच होता. हो, कारण नवाबाचं नुकसान होत होतं. नक्कीच. त्यात भर म्हणून इंग्रजांनी काय केलं, त्याच्या परवानगीशिवाय कलकत्त्यातील फोर्ट विल्यमची तटबंदी मजबूत करायला सुरुवात केली आणि त्याच्या काही शत्रूंना आश्रय दिला. यामुळे सिराजचा संताप अगदी अनावर झाला. आणि याच संतापातून ती अंधार कोठडीची घटना घडली. काय होतं ते नक्की? हो, सिराजने कंपनीला धडा शिकवण्यासाठी जून 1756 मध्ये कलकत्त्याजवळील कासिम बाजारची इंग्रज वखार आणि नंतर फोर्ट विल्यमवर हल्ला केला. त्याने अनेक ब्रिटिश सैनिक आणि अधिकाऱ्यांना कैद केलं. आता असं म्हटलं जातं की त्यापैकी 146 जणांना एका अगदी लहानशा खोलीत साधारण 18 बाय 14 फुटांच्या खोलीत कोंडण्यात आलं. एवढ्या लहान खोलीत 146 लोक? हो, आणि रात्रभर गुदमरून आणि प्रचंड उकाड्याने त्यातील 123 जणांचा मृत्यू झाला. या घटनेलाच ब्लॅक होल ट्रॅजेडी किंवा अंधार कोठडीची दुर्घटना म्हणून ओळखलं जातं. अर्थात या आकड्यांवरून वाद आहेत, पण घटना घडली हे खरं. या घटनेने इंग्लंडमध्ये आणि भारतात असलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला. आणि मग या घटनेनंतरच रॉबर्ट क्लाइव्हची एंट्री झाली बंगालमध्ये. अगदी. या घटनेचा बदला घेण्यासाठी आणि कंपनीची गेलेली प्रतिष्ठा परत मिळवण्यासाठी मद्रासहून रॉबर्ट क्लाइव्हच्या नेतृत्वाखाली एक सैन्यदल बंगालमध्ये पाठवण्यात आलं. क्लाइव्ह? हो, हा अत्यंत धूर्त, महत्वाकांक्षी आणि युद्धकलेत निपुण मानला जातो. त्याने लढाई केली की नाही, त्याने थेट लढाई करण्याऐवजी फितुरी आणि कट कारस्थानाचा मार्ग निवडला. हुशार होता तो. त्याने ओळखलं की सिराजच्या दरबारातही त्याचे विरोधक आहेत. अच्छा. त्याने सिराजचा मुख्य सेनापती मीर जाफर याला गाठलं आणि त्याला नवाब बनवण्याचं आमिष दाखवून फोडलं. सेनापतीलाच फोडलं? हो. त्याचबरोबर बंगालचा सर्वात श्रीमंत सावकार जगत सेठ यालाही आपल्या बाजूला वळवून घेतलं. या दोघांनी सिराजला दगा देण्याचं कबूल केलं. म्हणजे लढाई मैदानावर होण्याआधीच पडद्यामागे जिंकली गेली होती. काय कट रचला होता. तसंच करेसं झालं. 23 जून 1757 रोजी मुर्शिदाबादजवळ प्लासीच्या मैदानावर सिराजुद्दौला आणि ईस्ट इंडिया कंपनी यांच्या सैन्यात लढाई सुरू झाली. पण ही लढाई फक्त नावापुरतीच होती. म्हणजे ठरल्याप्रमाणे सिराजच्या सैन्याचा मोठा भाग, जो मीर जाफरच्या नेतृत्वाखाली होता, तो लढाईत उतरलाच नाही, बाजूला उभा राहिला. जगत सेठने पण कंपनीला आर्थिक मदत केली. मग काय, सिराजचा अगदी सहज पराभव झाला. त्याला पळून जावं लागलं, पण नंतर त्याला पकडून ठार मारण्यात आलं. आणि मीर जाफरचं काय झालं? वचन दिल्याप्रमाणे रॉबर्ट क्लाइव्हने मीर जाफरला बंगालच्या नवाबपदी बसवलं. प्लासीची लढाई. खरंच या लढाईने बंगालचं आणि एका अर्थाने भारताचं भविष्यच बदलून टाकलं. त्यानंतर काय झालं? बंगालची लूट झाली म्हणतात. लूट? हो. प्लासीच्या विजयानंतर बंगालची अक्षरशः अनिर्बंध लूट सुरू झाली. मीर जाफर तर कंपनीच्या हातातील बाहुलं बनला होता. कंपनीने त्याच्याकडून प्रचंड खंडणी उकाळली. रॉबर्ट क्लाइव्ह आणि कंपनीच्या अनेक अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी अमाप संपत्ती जमावली. इतकी की असं म्हणतात की लूट हा आपला हिंदी मराठी शब्द त्याच काळात इंग्रजी भाषेचा भाग बनला. यावरून लुटीच्या प्रमाणाची कल्पना येते. कंपनीने बंगालवर युद्धाचा खर्च म्हणून सुमारे 3 कोटी रुपयांचा दंड लादला
आणि तो वसूल करण्यासाठी जनतेवर अमानुष कर बसवले. बंगाल अक्षरशः कंगाल झाला. आणि मीर जाफर तो किती काळ टिकला? मीर जाफर कंपनीच्या मागण्या पुरवता पुरवता थकला. शेवटी कंपनीने त्यालाही पदच्युत केलं आणि त्याचा जावई मीर कासिम याला 1760 मध्ये नवाब बनवलं. पण मीर कासिम तरी कंपनीच्या नियंत्रणात राहिला का, की त्याने पण विरोध केला? मीर कासिम सुरुवातीला कंपनीला अनुकूल होता, पण तो स्वाभिमानी आणि कर्तबगार होता. त्याच्या लवकरच लक्षात आलं की कंपनी बंगालला कसं पोखरून काढत आहे. त्याने मग दस्तकच्या गैरवापराला आळा घालण्याचा प्रयत्न केला. अच्छा, त्याने प्रयत्न केला? हो, त्याने आपली राजधानी मुर्शिदाबादहून मुंगेरला हलवली, कारण तिथे कंपनीचा हस्तक्षेप कमी होता. स्वतःचं सैन्य उभारण्याचा प्रयत्न केला. हे कंपनीला अर्थातच रुचलं नाही. संघर्ष अटळ होता म्हणजे? हो, मीर कासिमला कळून चुकलं होतं की कंपनीशी संघर्ष अटळ आहे. त्याने काय केलं, तत्कालीन नामधारी मुघल सम्राट शाह आलम दुसरा आणि अवधचा नवाब शुजा-उद-दौला यांच्याशी संधान बांधलं. या तिघांनी मिळून ईस्ट इंडिया कंपनीविरुद्ध एक संयुक्त आघाडी उघडली. आणि यातूनच झाली बक्सरची लढाई. प्लासीपेक्षा ही लढाई खूप वेगळी होती नाही का? इथे कट नव्हता. हो, खूप वेगळी. प्लासीची लढाई ही मुख्यत्वे कटाने जिंकली होती, पण बक्सरची लढाई जी 22 ऑक्टोबर 1764ला झाली, ही खऱ्या अर्थाने लष्करी कौशल्याची कसोटी होती. बिहारमधल्या बक्सर इथे ही लढाई झाली. कोण जिंकलं? इथे हेक्टर मुनरोच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने मीर कासिम, शुजा-उद-दौला आणि शाह आलम द्वितीय यांच्या संयुक्त पण थोड्या अव्यवस्थित फौजेचा निर्णायक पराभव केला. हा विजय कंपनीच्या लष्करी श्रेष्ठतेचा मोठा पुरावा होता. म्हणजे प्लासीने राजकीय दारं उघडली, तर बक्सरने लष्करी शिक्कामोर्तब केलं. याचे परिणाम तर प्लासीपेक्षाही मोठे झाले असतील. नक्कीच. बक्सरच्या विजयानं उत्तर भारतात कंपनीचा दबदबा पूर्णपणे प्रस्थापित झाला. आता बंगाल, बिहार आणि ओडिशा हे प्रदेश खऱ्या अर्थानं कंपनीच्या नियंत्रणाखाली आले. पराभूत झालेल्या मुघल सम्राटाला आणि अवधच्या नवाबाला कंपनीशी तह करणं भाग पडलं. 1765 मध्ये अलाहाबाद इथे 2 महत्वाचे तह झाले. अलाहाबादचा तह काय होतं त्यात? या तहानुसार मुघल सम्राट शाह आलम दुसऱ्याने ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार आणि ओडिशा प्रांताचे दिवाणी हक्क बहाल केले. दिवाणी हक्क म्हणजे काय नक्की? दिवाणी हक्क म्हणजे या प्रदेशांमधला कर म्हणजे महसूल गोळा करण्याचा अधिकार आणि दिवाणी खटले चालवण्याचा न्याय देण्याचा अधिकार हा एक प्रचंड मोठा अधिकार होता. बापरे, म्हणजे सगळा पैसा आता कंपनीकडे येणार? हो, या बदल्यात कंपनी सम्राटाला वार्षिक 26 लाख रुपये देणार होती. पण मूळ महसुलाच्या तुलनेत ही रक्कम काहीच नव्हती आणि रॉबर्ट क्लाइव्ह पुन्हा एकदा बंगालचा गव्हर्नर म्हणून आला. म्हणजे आता कंपनी फक्त व्यापारी राहिली, ती आता शासक बनली. महसूल गोळा करण्याचा अधिकार म्हणजे तर राज्य करण्याचाच अधिकार मिळाला की त्यांना? अगदी बरोबर. अलाहाबादचा तह हा भारतीय इतिहासातला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. इथून ईस्ट इंडिया कंपनीचं रूपांतर एका व्यापारी कंपनीतून एका प्रादेशिक राजकीय सत्तेत आलं. आता त्यांच्याकडे पैसा होता व्यापारातून आणि आता महसुलातून, आणि ताकद होती दिवाणी हक्क आणि त्यांचं सैन्य. आणि मग ह्याच दुहेरी सत्तेचा वापर करून त्यांनी विस्तार केला असणार. हो, याच सत्तेचा वापर करून कंपनीने हळूहळू संपूर्ण भारतावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करायला सुरुवात केली. मग दक्षिणेत हैदर अली आणि टिपू सुलतान यांच्याशी युद्ध झाली, मराठ्यांशी संघर्ष झाला आणि एकामागून एक प्रदेश कंपनीच्या अधिपत्याखाली येत गेले. पण ही कंपनी तर इंग्लंडमधल्या व्यापाऱ्यांची होती ना? इंग्लंडमधील सरकारचं यावर काही नियंत्रण होतं की नाही, की हे सगळं कंपनीच करत होती? सुरुवातीला खरं तर फारसं नियंत्रण नव्हतं. कंपनी बऱ्यापैकी स्वतंत्रपणे कारभार करत होती. पण कंपनीच्या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार, त्यांची मनमानी, संपत्तीची हाव इतकी वाढली की इंग्लंडमध्येही त्यावर जोरदार टीका होऊ लागली. म्हणजे कंपनीच्या नफ्यापेक्षा तिच्या अधिकाऱ्यांची खाजगी संपत्ती जास्त वाढत होती. अच्छा. त्यामुळे ब्रिटिश सरकारला हस्तक्षेप करणं भाग पडलं. मग 1773 मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने रेग्युलेटिंग ऍक्ट पास केला. हा कंपनीच्या कारभारावर नियंत्रण आणण्याचा पहिला मोठा प्रयत्न होता. रेग्युलेटिंग ऍक्ट 1773? हो, या कायद्याने बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल बनवलं आणि वॉरन हेस्टिंग्स हा पहिला गव्हर्नर जनरल बनला. आणि हा नियंत्रणाचा प्रयत्न पुढे 1857च्या उठावापर्यंत आणि त्यानंतर कंपनी राजवटीच्या अंतापर्यंत चालू राहिला असणार. बरोबर. रेग्युलेटिंग ऍक्ट नंतर पिट्स इंडिया ऍक्ट आला 1784 मध्ये आणि त्यानंतर इतर अनेक कायदे आले. यातून ब्रिटिश सरकारने हळूहळू कंपनीवरचं आपलं नियंत्रण वाढवलं.
पण कंपनीची मूळ प्रवृत्ती म्हणजे नफा कमवणे आणि राज्यविस्तार करणे ती तशीच राहिली. आणि याच काळात शोषण वाढलं असणार. हो, या काळात झालेलं आर्थिक शोषण, सामाजिक आणि धार्मिक बाबतीतला हस्तक्षेप, अन्यायकारक कायदे या सगळ्यांविरुद्धचा असंतोष लोकांमध्ये वाढत गेला आणि त्याचा मोठा स्फोट झाला 1857च्या स्वातंत्र्य समरात. 1857चा उठाव. हो, हा उठाव जरी इंग्रजांनी मोडून काढला तरी त्याने ब्रिटिश सरकारला मोठा धक्का दिला. त्यांच्या लक्षात आलं की एका व्यापारी कंपनीच्या हातात भारतासारख्या एवढ्या मोठ्या आणि महत्त्वाच्या देशाचा कारभार ठेवणं आता सुरक्षित नाही. आणि मग त्यांनी सत्ता काढून घेतली कंपनीकडून. अगदी. म्हणून 1858मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने एक कायदा केला आणि ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणली. भारताचा कारभार थेट ब्रिटिश राजसत्तेकडे म्हणजे राणी व्हिक्टोरियाच्या नावाने घेतला गेला. इथून मग ब्रिटिश राजपर्वाची सुरुवात झाली, जी पुढची 90 वर्षे म्हणजे 1947 पर्यंत टिकली. खरंच थक्क करणारा प्रवास आहे हा. मसाल्यांच्या व्यापारासाठी आलेली एक कंपनी बघता बघता स्थानिक राजकारणात शिरते, फितुरी करते, लष्करी बळाचा वापर करते, प्रदेश जिंकते, कर गोळा करण्याचे अधिकार मिळवते आणि शेवटी एका साम्राज्याची अप्रत्यक्षपणे आणि मग प्रत्यक्षपणे शासक बनते. हा संपूर्ण घटनाक्रम म्हणजे धूर्तपणा, महत्वाकांक्षा आणि बदलत्या परिस्थितीचा अचूक फायदा घेण्याचं एक मोठं उदाहरण आहे. हो, पण हेही विसरून चालणार नाही की या सत्तेला आव्हान देत अनेक वीरांनी लढा दिला आणि अखेरीस 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. ही गोष्ट आपण कधीच विसरू शकत नाही. नक्कीच. आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण ब्रिटिश सत्तेच्या पायाभरणीचे अनेक पैलू पाहिले. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच की फक्त 72,000 पाऊंड भांडवलावर सुरू झालेल्या एका व्यापारी कंपनीने एवढ्या मोठ्या बलाढ्य देशावर राज्य कसं मिळवलं असेल? हे केवळ नशिबाचे फासे अनुकूल पडल्यामुळे झालं की त्यामागे एक थंड डोक्याने आखलेली, अगदी ठरवून केलेली दीर्घकालीन योजना होती? काय वाटतं? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि अजून एक विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे व्यापारासाठी येऊन राज्यकर्ती बनलेल्या ह्या कंपनीच्या इतिहासातून आजच्या काळात ज्या मोठ्या कॉर्पोरेशन्सचा प्रभाव वाढतो आहे त्याबद्दल आपल्याला काही शिकायला मिळतं का? नक्कीच काहीतरी बोध घेण्यासारखं आहे यात. हा विचार तुमच्या मनात घोळवत ठेवा. तुम्हाला आमचा हा सविस्तर आढावा आवडला असेल तर कृपया ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे इन्फॉर्मेशन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. धन्यवाद.